Dear learners, greetings. In the next part of the local anesthetic drugs, we are going to discuss about the chemistry part. In the first part, we have discussed what is this local anesthetics drugs are, what is their usage, understand what is their exactly mechanism of action in short. Now, at the end of this lecture, you would be able to understand the different classes of anesthetics, local anesthetics, and their structural activity relationships, SAR, that we are going to discuss in this small video lecture. Now, please understand, there are various classes of local anesthetics are there. Now, as you can see here, there are the major two classes. One is ester and other one is amides. Please remember this thing. This we are also going to compare the ester local anesthetics and amide local anesthetics in this lecture. But the major classes of the local anesthetic is one, esters, and second, amide. Now, what are the different esters? Now, esters, you know that ester is nothing but acid plus the alcohol. Now, the first ester is from the acid, that is benzoic acid ester. Now, best example is cocaine and piperacillin. Both are the benzoic acid ester. Esters are acid plus alcohol. Now, the local anesthetics in which the acid part is benzoic acid, that ester, the example would be cocaine. Understand? Similarly, if there is an amino benzoic acid, that is the along with the COH group, there is a NH2 group in that particular acid part, then that are the amino benzoic acid esters. Understand? The best example is the benzocaine. Understand? And the chloroprocaine. These are the example of amino benzoic acid ester. Kuthe lakshat thevayche tumhala? See, these sort of questions are asked in two parts. One is classify with examples of local anesthetic. Second part, that is cocaine is dash esters, amino benzoic acid ester, benzoic acid ester, or paraethoxy benzoic acid ester. MCQ part madhe laksha dena. Tyamule esters, kon kon te esters hai? See, four esters you are going to remember. First is benzoic acid ester, example cocaine. Second, amino benzoic acid, manje benzene barobar COH ani NH2 group, both hai. Tyache example kutle? Benzocaine, majority last, benzocaine tetracaine. Got that? Third is what? Paraethoxy, C2H5O, paraethoxy benzoic acid. Benzoic acid, your benzene ring, COH group, ani paraethoxy, OC2H5 group, asel, that is your intracaine. See, I have written here, intracaine. And the last one is the carbamic acid esters acyl, that is the diethane. These things you have to remember. Similarly, in case of amide, now actually they are the derivatives of the xylides. Understand? So this xylidate examples would be two things again, acetic acid and propionic acid. Now, if it contains the acetic acid, then the best example is xylocaine. Maybe chartha. Okay, the xylocaine is the straight chain acid derivative of xylidide. Which one? Acetic acid. Understand? Similarly, propitocaine. Propitocaine chabab dit kaimana, that is the propionic acid derivative. Understand? These two things you have to remember. Even the piperacillic acid derivatives, that would be these two examples. Remember, that is the mepivacaine and the bupivacaine. Okay, these two things you have to remember. And certain alcohols, that is ethyl alcohol, benzyl alcohol, I mean, these are least used. Even the miscellaneous quinolic acid derivative, that is the eucapine and tetraethyl ammonium, that is the ammonium compound. So out of all these things, what you are going to concentrate more is the ester part, amide part. Ester, benzoic acid, amino benzoic acid, paraethoxy benzoic acid, and carbamic acid derivative. Example, cocaine, tetracaine, benzocaine, intracaine, and the
डाय थे. अमाइड मध्ये कुठले ऍसिड डेरिव्हेटिव्ह आहेत? दोन. ऍसिटिक ऍसिड डेरिव्हेटिव्ह झायलोकेन, प्रोपियोनिक ऍसिड डेरिव्हेटिव्ह दे आर द प्रोपिटोकोन. सो दिस इज व्हॉट द क्लासिफिकेशन ऑफ युअर लोकल ऍनॅस्थेटिक ड्रग्स. सी दीज आर द स्ट्रक्चर्स, व्हेरियस स्ट्रक्चर्स. दीज स्ट्रक्चर्स वी आर गोइंग टू डिवाइड इन टू मेजर थ्री पार्ट्स. मेजर थ्री पार्ट. दिस इज वन पार्ट, दॅट इज द ॲरोमॅटिक रेसिड्यू, युअर बेन्झिन रिंग. अँड द सेकंड पार्ट इज दिस वन, दॅट इज युअर इंटरमिजिएट चेन. अँड द थर्ड पार्ट इज युअर दिस वन, दॅट इज द अमायनो टर्मिनस. सी वेन वी आर गोइंग टू राईट द सार ऑफ दीज ईस्टर्स अँड अमाइड, वी आर गोइंग टू रिमेंबर दीज थ्री पार्ट. ओके, दो इट इज अमाइड, दो इट इज ईस्टर. ईस्टर असू द्या, अमाइड असू द्या, तुमचा लोकल ॲनॅस्थेटिकचे तीन पार्ट आपण पाहणार आहे. पहिला पार्ट कुठला? ॲरोमॅटिक रेसिड्यू, जिथे बेन्झिन रिंग आहे. सेकंड इज व्हॉट? द इंटरमिजिएट चेन. कोणामध्ये इंटरमिजिएट चेन? ॲरोमॅटिक ऍसिड आणि अमायनो टर्मिनल ग्रुप, या दोघांमधला जो आहे तो इंटरमिजिएट चेन. अँड द थर्ड पार्ट इज व्हॉट? अमायनो टर्मिनस. अंडरस्टँड? सो दॅट इज व्हॉट वी विल सी. दिस वन जस्ट नाव आय हॅव एक्सप्लेन्ड यू व्हॉट इज दॅट फर्स्ट पार्ट. वॉट वुड बी द फर्स्ट पार्ट? दॅट इज द ॲरोमॅटिक पोर्शन. ॲरोमॅटिक पोर्शन इज ऑलवेज हायड्रोफोबिक इन नेचर, अंडरस्टँड? अँड द अमाइन पोर्शन इज हायड्रोफिलिक इन पोर्शन. आता ईस्टर, ईस्टर मध्ये पहा, आहे हा ईस्टर सी ओ ओ लिंकेज. सी ओ ओ लिंकेज इज ईस्टर लिंकेज. अँड दिस इज एन एच सी ओ इज वॉट? अमाइड लिंकेज. म्हणजे ईस्टर डेरिव्हेटिव्ह मध्ये तुम्हाला सी ओ ओ ग्रुप, यू विल सी द सी ओ ओ ग्रुप. आणि ईस्टर डेरिव्हेटिव्ह मध्ये यू विल सी एन एच सी ओ ग्रुप. लक्षात आलं का? म्हणजे द केमिकल स्ट्रक्चर ऑफ ईस्टर्स किंवा अमाइड जे तुमचे लोकल ॲनॅस्थेटिक्स आहेत, ते तीन पार्ट मध्ये डिवाइड आहेत. कुठले तीन पार्ट आहेत? ॲरोमॅटिक पोर्शन जो हायड्रोफोबिक इन नेचर आहे, अमाइन पोर्शन जो हायड्रोफिलिक इन नेचर आहे. अंडरस्टँड? हायड्रोफोबिक हेटिंग दी वॉटर, म्हणजे वॉटर पासून दूर जाणार. हायड्रोफिलिक इट कॅन गेट डिझॉल्व्ड इन टू दी हायड्रोफिलिक वॉटर, अंडरस्टँड? आणि या दोघांनाचे लिंक करणारा भाग आहे, दॅट इज इंटरमिजिएट पोर्शन. हे इंटरमिजिएट पोर्शन काय असणार आहे? आयदर इट वुड बी ईस्टर, दॅट इज सीओ, ऑर इट वुड बी अमाइड लिंकेज. अमाइड लिंकेज सीओ एन एच. युअर ईस्टर लिंकेज इज सीओ ओ लिंकेज. अंडरस्टँड? पा, ॲरोमॅटिक ग्रुप, युअर इंटरमिजिएट चेन अँड अमायनो टर्मिनल. इन केस ऑफ बेन्झोकेन देर इज नो अमायनो टर्मिनल इज देअर. गॉट दॅट? प्रोकेन मध्ये आहे C2H5 C2H5, इजंट इट? अँड इन केस ऑफ टेट्राकेन इट इज CH3 CH3. हे रिमेंबर ठेवा, हे लक्षात ठेवा, ऑलवेज रिमेंबर दिस थिंग. अंडरस्टँड? अँड ईस्टर, ईस्टर आहे का बघा? ईस्टर इज देअर इज अ ईस्टर पार्ट? येस. सी दिस COO ग्रुप इज देअर इन बेन्झोकेन, COO ग्रुप इज देअर इन प्रोकेन. अंडरस्टँड? टेट्राकेन मध्ये आहे का बघा? COO ग्रुप आहे का? आहे. यू गॉट दॅट? सो दिस इज द ईस्टर्स. नाव स्ट्रक्चरल ऍक्टिव्हिटी रिलेशनशिप तुमच्या लक्षात आलेलं आहे की पहिला जो पार्ट आहे दॅट इज युअर बेन्झिन रिंग, हायड्रोफोबिक पार्ट. मग हायड्रोफोबिक पार्ट, आता हा जो या ठिकाणी आपण दाखवलेला आहे झिगझॅग झिगझॅग लाईन, दॅट इज युअर रिसेप्टर. आणि हे जे आहे तुमचं, दिस इज युअर स्ट्रक्चर ऑफ द लोकल ॲनॅस्थेटिक. लोकल ॲनॅस्थेटिकचा हा जो पार्ट आहे, हायड्रोफोबिक पार्ट, की ज्याच्यामध्ये बेन्झिन रिंग आहे, तो रिसेप्टरशी कसा कनेक्ट होतो? बाय दी वंडरवॉल फोर्सेस. बाय दी वंडरवॉल फोर्सेस. देन हा जो तुमचा सीओ लिंक आहे, हा सीओ डायपोल मुवमेंट क्रिएट करतो. पार्शल चार्जेस तयार होतात सी प्लस आणि ऑक्सिजनवर निगेटिव्ह. आणि हे जे चार्जेस आहेत डायपोल मुवमेंट, ते डायपोल डायपोल इंटरॅक्शन होतं विथ दी रिसेप्टर्स. प्लीज अंडरस्टँड. देन अगेन ही जी ब्रिज चेन आहे बिटवीन दी ईस्टर ऑर अमाइड विथ दी हायड्रोफिलिक पार्ट, ती सुद्धा वंडरवॉल फोर्सेसनी बाइंड होते तुमच्या रिसेप्टर बरोबर. अँड हिअर इट इज दी प्लस चार्ज. हायड्रोफिलिक पार्ट, अमाइन पार्ट इज हॅव्हिंग दी प्लस चार्ज. अंडरस्टँड? प्लस चार्ज आपल्या रिसेप्टरच्या निगेटिव्ह चार्जशी कनेक्ट होणार. दिस इज द इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्सेस अँड द रिमेनिंग अगेन पार्ट बाय दी वंडरवॉल. सो प्लीज अंडरस्टँड, बेन्झिन गेट कनेक्टेड विथ द रिसेप्टर बाय द वंडरवॉल इंटरॅक्शन. देन द सीओ ग्रुप विल गेट अटॅच टू युअर रिसेप्टर बाय द डायपोल डायपोल मुवमेंट.
and the NH part, which is having the charge, the charge-charge interaction, plus charge will interact with the negative charge at the receptor, that is the electrostatic forces. Now please understand, whenever there is the this hydrophobic part is there, this hydrophobic part is there, now the CO group, हा जो CO group है, हा CO group या benzene ring शी direct connect असला पाहिजे. If it is a reverse ester म्हणजे मला काय म्हणायचं, या benzene ला पहिल्यांदा O attach असेल आणि नंतर CO, that would be the reverse ester. असा जर reverse ester असेल त्या केस मध्ये मात्र जे आहे ती activity कमी असते का. दोन गोष्टी नीट लक्षात घ्या. Now here I have shown you, this is the R. R is what? The substitution part. R is what? The substitution part. या benzene ला जे जे substitution असणार आहे ते जर इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप असेल तर त्या केस मध्ये डायपोल मुवमेंट वाढणार आहे, पोलरायझेशन वाढणार आहे. इलेक्ट्रॉन्स विल बी डोनेटेड, गॉट दॅट, देन इट विल बी डिलोकलाइज इन द रिंग अँड इट विल ऑल्सो प्रोव्हाइड टू द सीओ ग्रुप, सो दॅट द चार्जेस, द डायपोल मुवमेंट विल बी गुड इनफ, इनक्रीजेस द पोलरायझेशन, सो दॅट द डायपोल डायपोल इंटरॅक्शन वुड बी मोर. बट in case of this dipole interaction will be less, the polarization will be less when the electron accepting group is attached. Lakshat yate ka, manje jo hydrophobic part hai tya hydrophobic part madhe jo benzene hai tya benzene la je groups attach hai te jar electron donating group astil tar te kay karnar hai, by inductive effect, mesomeric effect, tumcha रेझोनन्स होणार म्हणजे त्या बेन्झिन मधून सीओ जे आहे त्याचं पोलरायझेशन इनक्रीज करणार आहे, त्यामुळे रिसेप्टर बरोबर ऍक्टिव्हिटी बेटर होणार आहे. पण जर इलेक्ट्रॉन विथड्रॉइंग ग्रुप असेल लाईक एनओ टू, त्या केसमध्ये काय होणार आहे, दी डिक्रीजेस द पोलरायझेशन ऑफ सी डबल बॉन्ड, सो दॅट ऍक्टिव्हिटी विल बी रेड्युस्ड. लक्षात येते का? सो प्लीज अंडरस्टँड दिस थिंग, दिस इज वॉट आय हॅड जस्ट एक्सप्लेन टू यू. काय सांगितलं मी की रिव्हर्स ऍसिड हे पाय, याच्यामध्ये ॲरोमॅटिक ग्रुपला जर डायरेक्ट सीओ कनेक्ट आहे, दिस इज वन थिंग, आणि या तुमच्या ॲरोमॅटिक ग्रुपला सीओ कनेक्ट डायरेक्ट नाही आहे, इट इज थ्रू दी ऑक्सिजन ऑफ दी सीओ ग्रुप, दिस इज रिव्हर्स इस्टर आणि हा आपला नॉर्मल इस्टर आहे. तर या दोन्ही केसमध्ये ऑलवेज रिमेंबर द व्हेनेव्हर देर इज दी रिव्हर्स इस्टर, त्या केसमध्ये तुमची ऍक्टिव्हिटी जी आहे ती कमी आहे अँड डायरेक्ट इस्टर मध्ये ऍक्टिव्हिटी जास्त आहे. सो फर्स्ट सी, फर्स्ट द फर्स्ट पॉइंट, इट इज इसेन्शियल फॉर ऍक्टिव्हिटी, दिस पार्ट इज इसेन्शियल, ॲरोमॅटिक पार्ट इज इसेन्शियल फॉर द ऍक्टिव्हिटी, हायड्रोफोबिक पार्ट बेन्झिन रिंग इसेन्शियल आहे. सो दिस इज द पोर्शन ऑफ ॲरोमॅटिक ऍसिड, वेअर ॲज द बेन्झोइक ऍसिड ऑर पॅरा अमायनो बेन्झोइक ऍसिड आर द प्रेफर्ड वन. बेन्झोइक ऍसिड किंवा पॅरा अमायनो, पॅरा अमायनोज का, अगेन अमायनो ग्रुप इज इलेक्ट्रॉन donating group, so that it will increase the polarization at the C double bond O. Got that? The carbonyl group must be conjugated with the aromatic nucleus, whereas the reverse ester have no anesthetic effect. हे मी सांगितलं की aromatic group ला CO group हा direct attach पाहिजे. जर तो direct attach असेल तरच त्याच्यामध्ये dipole moment create होणार आहे आणि तरच त्याचं जे आहे ते receptor बरोबर action होणार, receptor बरोबर इंटरॅक्शन होणार. इफ देर इज रिव्हर्स वन, जर मध्ये ऑक्सिजन आला, रिव्हर्स इस्टर मध्ये बघा, जर मध्ये ऑक्सिजन आला, इन दॅट केस व्हॉट विल हॅपन, ॲरोमॅटिक रिंग आणि सीओ ग्रुप याच्यामध्ये ऑक्सिजन, त्याच्यामुळे काय झालं, त्याच्या जो सीओचं जे डायपोल मुवमेंट आहे ते क्रिएट होणार नाहीये, त्यामुळे काय होणार आहे, त्याची ऍक्टिव्हिटी होणार नाही. सो दॅट इफ इट इज अ रिव्हर्स इस्टर, सो देर इज नो लोकल एनास्थेटिक इफेक्ट. अंडरस्टँड दिस थिंग. सिमिलरली बेन्झोइक ऍसिड असेल किंवा पॅरामॅनो बेन्झोइक ऍसिड असेल, मी सांगितलं इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप येस ऍक्टिव्हिटी इनक्रीजेस, इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप ऍक्टिव्हिटी डिक्रीजेस. इव्हन बेन्झोइक ऍसिडच्या जागी सिनॅमिक ऍसिड जर असेल तर ते मिथिलिन ग्रुप आहे, मिथिलिन ग्रुप आहे, त्याच्यामुळे काय होणार आहे, कॉन्ज्युगेशन वाढणार आहे, कॉन्ज्युगेशन वाढल्यामुळे परत त्याची ऍक्टिव्हिटी एनहान्सच होणार आहे. ओके, सो दिस इज व्हॉट द फर्स्ट पार्ट, दॅट इज द ॲरोमॅटिक ग्रुप. ओके, दिस आय हॅव ऑलरेडी एक्सप्लेन यू, that is what electron donating substituent असेल, ortho किंवा para position ला तर activity वाढणार आहे. Understand? Now bridge,
लिपोफिलिक पार्ट जो तुमचा हायड्रोफोबिक पार्ट आहे म्हणजे बेंझिन रिंग आणि हायड्रोफिलिक पार्ट आहे तुमचा जो एंडचा अमाइनो ग्रुप, याच्यामध्ये हा जो इस्टर आणि अमाइड आहे दॅट लिंक इज व्हेरी इम्पॉर्टंट दॅट वी हॅड डिस्कस. नाव प्लीज रिमेंबर दिस इज द इस्टर ऑर अमाइड ग्रुप. लिपोफिलिक पार्ट आणि तुमचा हायड्रोफिलिक पार्ट याच्यामधलं आपण लिपोफिलिक पार्ट पाहिला आता, इजंट इट? आता आपण काय बघतोय ही इस्टर लिंकेज किंवा अमाइड लिंकेज, आणि या इस्टर अमाइड बरोबर जो हायड्रोफिलिक पार्ट तुमचा टर्मिनल अमाइनो ग्रुप कनेक्ट होणार आहे त्याच्यामधला ब्रिज. तर हा जो ग्रुप आहे तो आयदर इस्टर पाहिजे नाही तर अमाइड पाहिजे, अंडरस्टँड? आणि हे जे ब्रिज आहे दिस ब्रिज मे बी कार्बन ऑक्सिजन नायट्रोजन सल्फर वॉट एव्हर इट इज, पण ते 1 or 3 कार्बन ऍटम लेंथ ओनली, याची लेंथ जास्त नको, 1, 2 किंवा 3. हा जर ब्रिज 1, 2 किंवा 3 एवढाच ऍटमचा असेल, कार्बनचा असेल, ऑक्सिजन नायट्रोजन सल्फर वॉट एव्हर 3 असेल, तर ऍक्टिव्हिटी गुड वन. लक्षात येते? त्याच्यानंतर इफ वी कन्सिडर अबाउट द अमाइड्स दे आर मोर रेझिस्टंट टू द मेटाबॉलिक इनऍक्टिव्हेशन. म्हणजे इस्टर आणि अमाइड मध्ये जर तुम्ही कम्पेअर केलं तर अमाइड आर मोर रेझिस्टंट टू द मेटाबॉलिक इनऍक्टिव्हेशन. ऑफकोर्स त्याचं मेटाबॉलिझम होणार आहे, तर कुणाचं मेटाबॉलिझम फास्ट आहे, अमाइड का इस्टर? तर इस्टरचं मेटाबॉलिझम फास्ट आहे, इस्टर इज अमाइड इज नी. पण अमाइड सो कम्पेअर्ड टू युअर इस्टर्स सो दे आर हॅव्हिंग दी गुड ऍक्टिव्हिटी. का गुड ऍक्टिव्हिटी? बिकॉज या अमाइडचं जे मेटाबॉलिक इनॅक्टिव्हेशन होतं ते स्लो होतं, दे आर रेझिस्टंट टू इट, अंडरस्टँड? सिमिलरली इफ देर आर द स्मॉल अल्काइल ग्रुप्स आर देअर, समजा त्या इस्टरच्या बाजूला किंवा अमाइडच्या बाजूला जर हे स्मॉल अल्काइल ग्रुप असतील तर काय करतात, हे इस्टरेज किंवा अमाइडेज याची जी ऍक्टिव्हिटी आहे तर ती ऍक्टिव्हिटी स्लो होते, अंडरस्टँड? सो म्हणजे काय होणार आहे, जर त्याचं मेटाबॉलिझम स्लो झालं तर ऍक्टिव्हिटी वाढणार, अंडरस्टँड? सो दिस इज वॉट दी ब्रिज पार्ट, 1 to 3 ऍटम, इस्टर ऑर अमाइड गुड वन, इफ इट इज सबस्टिट्युटेड विथ द स्मॉल अल्काइल ग्रुप गुड वन, इस्टरेज आणि अमाइडची ऍक्टिव्हिटी कमी होणार आहे, इस्टर अमाइड मध्ये अमाइड्स आर बेटर कम्पेअर टू इस्टर एज फार एज द प्रोलॉंगेशन ऑफ द ऍक्टिव्हिटी गोज. अँड द लास्ट पार्ट दॅट इज द हायड्रोफिलिक चेन. ही जी हायड्रोफिलिक चेन आहे इट इज द आयदर सेकंडरी ऑर टर्शरी अमाइड किंवा सायक्लिक किंवा नॉन सायक्लिक सुद्धा हे अमाइड्स असू शकतात, बट मेजॉरिटी ऑफ द केसेस इट इज बेस्ट वन इफ इट इज द टर्शरी अल्काइल अमाइन्स. टर्शरी अल्काइल अमाइन्स असेल काय होणार आहे, दे आर रेडिली सॉल्युबल इन द वॉटर सो दॅट द सॉल्ट फॉर्मेशन होऊ शकेल. फार्मास्युटिकल प्रिपरेशन जे आपलं बनणार आहे, सॉल्ट जे आहे ते इझिली तुम्हाला बनवणं शक्य आहे. सो दिस इज वॉट द फार्मास्युटिकल प्रिपरेशन मध्ये जी सॉल्युबिलिटी वॉटर मध्ये चांगली पाहिजे तेवढ्यासाठी आपल्याला टर्शरी अमाइन्स जे आहेत ते यू शुड हॅव दिस टर्शरी अमाइन्स. सो दिस इज द एंटायर सार ऍक्टिव्हिटी ऑफ युअर द अमाइड्स ऑर इस्टर्स. नाउ प्लीज रिमेंबर दिस थिंग, मी जे तुम्हाला म्हणालो की आपण जर त्याच्यामध्ये जस्ट कम्पेअर केलं इस्टर आणि अमाइड्स मध्ये तर तुमच्या असं लक्षात येईल की इस्टर्सचं मेटाबॉलिझम जे आहे ते रॅपिड आहे, कोलिन इस्टेज इस्टेज एन्झाइममुळं रॅपिड मेटाबॉलिझम होतं, बट इफ यू थिंक अबाउट द अमाइड्स त्याच्यामध्ये स्लो हिपॅटिक त्याचं मेटाबॉलिझम होतं. आता टॉक्सिसिटी म्हणाल तर इस्टरची व्हेरी लेस आहे, बट इस्टरपेक्षा अमाइडची टॉक्सिसिटी जास्त आहे, त्यामुळं ॲलर्जिक रिॲक्शन जर आपण बघितल्या तर त्याच्यामध्ये ॲलर्जिक रिॲक्शन पॉसिबल आहे इस्टर्स मध्ये, का दे आर द पॅरामायनो बेन्झोइक ऍसिड डेरिव्हेटिव्ह असल्यामुळे. पण अमाइडच्या बाबतीमध्ये मात्र जी अलर्जिक टॉक्सिसिटी आहे ती व्हेरी रेअर आहे, कमी आहे, अंडरस्टँड? सो दॅट अगेन सो इवन दी स्टॅबिलिटी ऑफ द सोल्युशन ब्रेक डाऊन इन दी अँपिल बिकॉज ऑफ द हीट सन इस्टेज, पण दे आर केमिकली व्हेरी स्टेबल, अमाइड्स आर स्टेबल कम्पेअर्ड टू इस्टर्स. आणि हे आपण बघितलं की ऑनसेट जे आहे ते इस्टरचं स्लो आहे, बट ऑनसेट जे आहे ते अमाइडचं कम्पॅरेटिव्हली फास्ट आहे. सो दिस इज ऑल अबाउट द स्ट्रक्चरल ऍक्टिव्हिटी रिलेशनशिप ऑफ द लोकल अनॅस्थेटिक, दो इट इज इस्टर, दो इट इज अमाइड. आय थिंक यू हॅव अंडरस्टँड इट. थँक्यू.